हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये। आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेनिमित्त आमच्याकडे एक नवीन मेंबर आलेला आहे। तर आर्यच्या काकाची गाडी आली आहे आणि आम्ही चाललो देव बाप्पाला। आता कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही तुम्हाला तयारी दाखवलेली। इथे एक कार्यक्रम आहे, सत्यनारायण ही पूजा आहे आणि महाप्रसाद आहे। त्याच्यानंतर रात्री नाटक पण आहे, ते पण आम्ही तुम्हाला दाखवू व्लॉगमध्ये पुढे। तर आता आर्यची थोडीशी तयारी राहिलेली आहे आणि आर्यला घेऊन आम्ही जाणार आहोत तिथे। तर तो कार्यक्रम सुद्धा दाखवतो तुम्हाला आम्ही कसा होणार आहे। आर्यला गाडी खूप आवडलेली आहे। हो, पीक दाखव, चालून दाखव। आर्यला गाडी खूप आवडलेली आहे, खूप आवडली आहे गाडी। जाणार आहोत आणि आर्युलाचं हे पहिलं दशावतारी नाटक असणार ना। आर्युला भाग घेणार आहे काय? आर्य फर्स्ट टाइम दशावतारी नाटक बघणार आहे। आल्यावर नाचून दाखवणार आहे तलवारी घेऊन। चियक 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 भाव अंतरीचे हळवे, हो चावी घेऊन गेलो। चल, मी हा पिलू तर गाडी चालवण्याचा चला चड्डी घाला आणि चला आता जाऊया देवळात। चला चला, पूजा सुरू झाली। आता पुढचा व्लॉग आता तिथे गेल्यानंतरचा तुम्हाला दिसेल आणि त्याच्यानंतर रात्री पूजा पण हे नाटक पण तुम्हाला दाखवतो आम्ही इथे काय असणार आहे। तर आजचा हा अक्षय तृतीया 3:30 दिवसापैकी एक दिवस अतिशय शुभ असतो आणि त्या दिवशी आम्ही खूप काही मज्जा केलेली आहे। देवबाप्पाला जाऊन आलेलो आहोत, छान असा आजचा दिवस गेलेला आहे आणि जाणार आहे उरलेला। चला तर बघत राहा व्लॉगमध्ये काय होतं पुढे। लेट्स। तर आम्ही या ठिकाणी पोचलेलो आहोत श्रीदेव टेमकरी। येथे पूजा आणि आरती झालेली आहे। थोडासा उशीर झाला यायला, त्याच्यामुळे आम्हाला आरती मिस झालेली आहे। हरकत नाही, तुम्ही व्हिडिओ बघत राहा पुढे काय काय होतं। आर्यला झोपेतून उठून तसंच घेऊन आलो, थोडासा झोपेमध्ये होता त्याच्यामुळे। आर्य इथे येऊन तरीसुद्धा एन्जॉय करायला लागला आहे। आता सुरुवात झाली आहे त्याची। अरे हाय कर आर्य कॅमेराकडे बघून। पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत। आता देवाला नैवेद्य दाखवायचं आहे, त्याच्यासाठी मी केळीची पानं आणत आहे। तर देवाला नैवेद्य दाखवणे म्हणजे आमच्याकडे मालवणीत आम्ही म्हणतो की देवा उपार दाखवचं। तर त्याच्यासाठी मला केळीची पानं इथे मी काढते। पुढे टोक असलेलं पान मला पाहिजे आहे। तर आता कॅमेरा मलाच पकडायचा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही। पण ही आता मी काढलेली आहेत केळीची पानं 2। तर देवाचा आता मी नैवेद्य बनवणार आहे आणि दाखवणार आहे। तर इथे मी केळीची पानं स्वच्छ पुसून घेतलेली आहेत आणि आता मी बाहेर आले आहे। तुळशीची पानं त्याच्यावर नैवेद्यावर ठेवण्यासाठी मी तुळशीची पानं घेऊन जात आहे। देवबाप्पाला आता नैवेद्य दाखवायचं आहे। इथे मी दाखवलेलं आहे देवबाप्पाला नैवेद्य। तर आता पुढची कामं सुरू करते मी आणि व्लॉग बघत राहा पुढे। इंटरेस्टिंग दशावतारी नाटक मी तुम्हाला दाखवणार आहे। इथे आम्ही आलो आणि लगेचच दशावतारी नाटक स्टार्ट झालं आणि लवकर आल्यामुळे आम्हाला चेअर पण भेटल्यात। पण आर्य आता अगदी झोपेला आला आहे। मला वाटत नाही आर्यने स्टार्टिंगला गणपती बाप्पा बघितला नाटकातला आणि मग आर्य लगेचच झोपला, त्याच्यामुळे जास्त वेळ थांबू शकत नाही आम्ही।
तर इथे एक 15 ते 20 मिनिटं थांबून मग आम्ही निघणार आहोत. बाकीची सगळी घरातली लोक थांबणार आहेत नाटक बघण्यासाठी. तर तुम्हीही थोडासा नाटकाचा पार्ट एन्जॉय करा. संपूर्ण नाटक मी इथे टाकूही शकत नाही व्हिडिओमध्ये, तर थोडासा पार्ट टाकला तर तोच बघून तुम्ही आता एन्जॉय करा. मला तर बघायची खूप इच्छा होती. पुढे नाटक खूप छान रंगलेलं, पण छोटा आर्य झोपल्यामुळे आम्ही आता लगेच आम्हाला निघावं लागणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग पुढे एन्जॉय करा आणि हे नाटकसुद्धा एन्जॉय करा. जे श्री हनुमान मंडळ आहे त्या मंडळाचा हा गणगणित तशातरी नाट्यप्रयोग चाललेला आहे, तर त्याचा आस्वाद तुला हा मी मार्ग दाखवलाय का? पण आज मला साऱ्यांना इथं सांगायचं, लक्षात ठेवा शेवटी भोगून माणसाला नरदेहाची प्राप्ती होते आणि तो जर का नरदेह सार्थकी लावायचा असेल तर प्रत्येकाच्या जीवनात एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे भक्ती मार्ग हो. जो परमेश्वराने आपल्याला जन्म दिलाय तो फार लाख मुलांना आहे. तो जन्म तुम्ही कधी वाया घालवू नका. मनामध्ये धनाच्या विलासात कधी बाळगू नका. भाव भक्तीने त्या भगवंताचं पूजन करा भावेन त्या देवाची सेवा करा. तो परमेश्वर सदैव तुम्हाला सदैव Thank you.
राजा धार्मिक त्याची प्रजा धार्मिक, राजा पापी त्याची प्रजा पापी, प्रजा ही राजासारखी वागते, जसा राजा तशी त्याची प्रजा. पिल्लू काय झालं रे? ते कोण आले? तो राजा आला, राजा आला. सोन्या तर हा व्लॉग मी इथेच कंप्लीट करते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि मी माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या टॉपिकवरचे खूप सारे व्हिडिओज बनवत असते. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज खूप असतात, तर त्यासाठी तुम्ही रेग्युलरली माझे व्हिडिओज बघत जा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत किंवा व्लॉगसोबत. बाय बाय फ्रेंड्स, थँक फॉर वॉचिंग.